क्रमांक 35 हिम नंबर 35। तव जगताला जय करिता धाव प्रभु रे धाव जणी मानवतेचा कर उद्धार। पिता आणि पुत्र आणि पवित्र आत्मा ह्यांच्या नावे आपल्या प्रभू येशू ख्रिस्ताची कृपा, परमेश्वराची प्रीती आणि पवित्र आत्म्याचा सहवास तुम्हाला लाभो आणि तुमच्या ख्रिस्ताठाई जमलेल्या माझ्या प्रिय बंधूंनो आणि भगिनीनो, आजपासून आपण नवीन उपासना वर्षाला सुरुवात करत आहोत। नवीन उपासना वर्षामध्ये प्रवेश करताना आपण परमेश्वराला धन्यवाद देऊया आणि ह्या वर्षामध्ये प्रभूची साथ संगत मागूया। प्रिय बंधूंनो आणि भगिनीनो, या आगमन काळामध्ये आपण येशूच्या येण्याची तयारी करत आहोत। विविध प्रकारच्या दयाकृत्याने, प्रार्थनेने, त्याचप्रमाणे विविध प्रकारच्या दानधर्माद्वारे आपल्याला आपली आध्यात्मिक तयारी करता यावी। येशूला भेटण्यासाठी आपलं शरीर, आपलं मन, आपली बुद्धी, आपलं हृदय, अंतकरण आपल्याला तयार ठेवता यावं, यासाठी आपण विशेष प्रार्थना करूया। संत फ्रान्सिस झेवियर साहेब यांचा नोव्हेना आपण साजरा करत आहोत। संताची मध्यस्थी आपल्याला मिळावी, त्याची कृपा आणि आशीर्वाद आपल्याला आणि आपल्या कुटुंबाला प्राप्त व्हावा, म्हणून आजची ही पवित्र मिसा आपण येशूच्या चरणाशी अर्पण करूया आणि संत फ्रान्सिस झेवियरची मध्यस्थी मागूया। प्रिय बंधूंनो आणि भगिनीनो, पवित्र रहस्य साजरी करण्यासाठी आपण पात्र ठरावेत म्हणून आपल्या पापांची कबुली देऊया। पान क्रमांक 10 पेज 10 फॉर द मास प्रेयर्स। सर्व शक्तिमान परमेश्वराजवळ आणि तुम्हा बंधू भगिनींजवळ मी कबूल करीतो की कल्पनाने, शब्दाने, कृत्याने व क्रियेने मी फार पापी केले आहे। माझा अपराध फार मोठा अपराध। म्हणून नित्य कुमारी धन्य मरिया, सर्व देवदूत व सर्व संत यांना व तुम्हा बंधू भगिनींना मी विनंती करतो की माझ्यासाठी आपल्या प्रभू परमेश्वराजवळ प्रार्थना करा। सर्व शक्तिमान परमेश्वर आम्हावर दया करो व आमच्या पापांची क्षमा करून आम्हाला सार्वकालिक जीवनाकडे नेवो।
गाण्यासाठी गाऊया गीत क्रमांक 8 हिम नंबर 8. ओ सोम्या काकलूचा नामची काकलूजा नामची ओ ख्रिस्ता काकलूजा नामची ओ सोम्या काकलूजा नामची ओ सोम्या काकलूजा नामची. आपण प्रार्थना करूया. हे सर्व समर्थ परमेश्वरा, तुझे श्रद्धावंत लोक ख्रिस्ताच्या उजव्या हाताशी एकत्र व्हावेत आणि स्वर्गराज्य प्राप्त करून घेण्यास पात्र बनावेत म्हणून त्यांना आपल्या सत्कृत्याद्वारे ख्रिस्ताला भेटण्यास प्रवृत्त कर. ही प्रार्थना मी तुझ्यावर पवित्र आत्म्याच्या ऐक्यात सर्व काळ जिवंत राहणारा व राज्य करणारा परमेश्वर तुझा पुत्र आमचा प्रभू येशू ख्रिस्त ह्याच्याद्वारे करतो. पहिले वाचनात राजा नेबुकादानाने झराच्या नेतृत्वाखाली बॅबिलोनियन सैन्याला जेरुसलेमाला वेढा घातला आणि शहर काबीज करून अनेकांना गुलाम बनवून बॅबिलोनला नेले. या दुर्दैवी परिस्थितीमध्ये इस्रायली लोक परदेशात निर्वासित झाले होते. आशा गमावून बसलेले होते आणि तारणाऱ्या कर्त्याच्या आगमनाची वाट पाहत होते. या अशांत काळात आशेचा संदेश येणारे देवाचे वचन संतुष्ट निर्मयाच्या तोंडून बोललेले लोकांनी ऐकले. यिर्मयाच्या पुस्तकातून घेतलेले वाचन. पहा, प्रभू म्हणतो, इस्रायलच्या घराण्याला आणि यहुद्याच्या घराण्याला जे अभिवचन मी दिले आहे ते पूर्ण करण्याचा काळ जवळ येत आहे. तो दिवस येतील तेव्हा, तो काळ येईल तेव्हा राजा होण्यासाठी दाविदाच्या एका नीतिमान अंकुराची मी निवड करीन. तो देशात न्यायनीती प्रस्थापित करील. त्या काळी यहुदाचा उद्धार होईल. यरुसलेम सुरक्षित वसेल. प्रभूचं आमचे नीतिनिदान ह्या नावाने यरुसलेमला संबोधले जाईल. प्रभूचा शब्द. देवाला धन्यवाद. तुझवरी ध्यान देवालावी येतो. हा आपला प्रतिसाद असेल. तुझवरी ध्यान देवा लावी येतो. तुझं आठवितो प्रेम भावे. देवाला
दुसऱ्या वाचनात संत पौल थेसलोनिका या ख्रिस्त सभेला आशेचा संदेश देतो आणि समाजाला अंतःकरणाच्या शुद्धतेने, पवित्रतेने आणि परस्पर प्रेमाने जगून परमेश्वराच्या दिवसासाठी तयार राहण्याचे आवाहन करतो. संत पौलाने थेसलोनिकाकरांस पाठवलेल्या पहिल्या पत्रातून घेतलेले वाचन. बंधुजन हो, जशी आमची प्रीती तुम्हावर आहे तशी प्रभू तुमची प्रीती एकमेकांवर आणि सर्वांवर वाढवून विपुल करो, यासाठी की त्यांनी तुमची अंतःकरणे स्थिर, पापविरहित आणि पवित्र करावे, म्हणजे आपला प्रभू येशू ख्रिस्त आपल्या सर्व संतांबरोबर परत येईल. त्यावेळी तुम्हाला देव आपला पिता याच्या समोर निर्दोष असे उभे राहता येईल. बंधुजन हो, शेवटी आम्ही तुम्हास विनंती करतो आणि प्रभू येशूमध्ये बोध करतो की तुम्ही कसे वागून देवाला संतोष व्हावे हे तुम्ही आम्हापासून ऐकून घेतले आणि तुम्ही त्याचप्रमाणे वागत आहात. त्यात तुमची उत्तरोत्तर वृद्धी व्हावी, कारण प्रभू येशूच्या वतीने कोणकोणत्या आज्ञा आम्ही तुम्हास दिल्या त्या तुम्हास ठाऊक आहेत. प्रभूचा शब्द. देवाला धन्यवाद. शुभवर्तमानातून येशू त्यांच्या दुसऱ्या आगमनासोबतच्या भयानक चिन्हाबद्दल बोलत असताना त्यांच्या आयुष्यानं आशेने जगून आणि प्रार्थनेत स्थिर राहून सदैव जागृत राहण्यास सांगत आहे. कृपया सर्वांनी शुभवर्तमानासाठी उभे असा. हालेलुया, स्तुती गाऊ चला. हालेलुया, स्तुती गाऊ चला. एक होऊनी तन मनाने प्रभूची स्तुती गाऊ चला. हालेलुया, स्तुती गाऊ चला.
प्रभू तुम्हा बरोबर असो. लोकच्या शुभवर्तमानातून घेतलेले वाचन. येशूनी त्याच्या शिष्यांना म्हटले, तेव्हा आकाश, सूर्य, चंद्र आणि तारे यांच्यामध्ये अद्भुत चिन्हे दिसून लागतील. तसेच पृथ्वीवरील समुद्र आणि लाटा ह्यांच्या गर्जने राष्ट्रे भयभीत होऊन गोंधळात पडतील. भयाने आणि जगावर कोसळणाऱ्या अरिष्टाची धरती घेतल्यामुळे माणसे गर्भगळीत होतील. आकाशातील शक्ती कपायना होतील. त्या काळी मनुष्याचा पुत्र पराक्रमाने आणि मोठे वैभवाने मेघावरून येताना लोकांच्या दृष्टीस पडेल. ह्या गोष्टीस आरंभ होऊ लागेल तेव्हा सरळ उभे राहा आणि वर पहा, कारण तुमचा मुक्तिमय जवळ आला आहे. तुम्ही सांभाळ, नाहीतर कदाचित अदाशीपणा, दारूबाजी आणि चिंता हेनी तुमची अंतःकरणे भरावून जाऊन तो दिवस तुम्हाला फासाप्रमाणे आकाशमत पकडील. कारण तो साऱ्या पृथ्वीच्या पाठीवर राहणाऱ्या सर्व लोकांवर त्याचप्रमाणे येईल. तुम्ही तर होणाऱ्या ह्या गोष्टी चुकवायला आणि मनुष्याच्या पुत्रासमोर उभे राहावयास समर्थ व्हावे म्हणून सर्व प्रसंगी प्रार्थना करीत जागृत राहा. प्रभूचे शुभवर्तमान. हे प्रभू येशू ख्रिस्ता, तुझी स्तुती असो. मनुष्याच्या पुत्रासमोर उभे राहावे ह्यासाठी सर्व प्रसंगी प्रार्थना करीत जागृत राहा. शब्द आहेत आजच्या संत लूकच्या शुभवर्तमानातील. ख्रिस्ताठाई जमलेल्या माझ्या प्रिय बंधूंनो आणि भगिनींनो, गेल्या रविवारी आपण वर्षाचा 34वा आणि शेवटचा रविवार साजरा केला. अखिल विश्वाचा राजा आपला प्रभू येशू ख्रिस्त राजाचा सोहळा आपण साजरा केला आणि जुन्या उपासना वर्षाची सांगता केली. आज आपण आगमन काळातील पहिला रविवार साजरा करतो आणि उपासनेच्या नवीन वर्षामध्ये प्रवेश करतो. प्रिय बंधूंनो आणि भगिनींनो, ह्या काही दिवसातील वाचनं अगदी बारकाईने डोळ्यासमोरून घातली किंवा त्याचा बारकाईने अभ्यास केला तर आपल्याला विविध प्रकारच्या नैसर्गिक आपत्तीबद्दल सांगितलेलं आहे. प्रकटीकरणाच्या पुस्तकातून आणि शुभवर्तमानातील विविध मथळ्यामधून ह्या जगाचा अंत होणार आहे ह्याबद्दल आपल्याला सांगण्यात आलेलं आहे. सूर्य काळवंडेल, चंद्र प्रकाश देणं बंद करेल, समुद्रामध्ये मोठमोठ्या लाटा उठतील आणि मेघ गर्जना करतील, विविध प्रकारच्या नैसर्गिक आपत्ती येतील आणि ही सर्व चिन्ह किंवा ह्या सर्व गोष्टी सुरू झाल्यानंतर मनुष्याचा पुत्र मेघावरती आरूढ होऊन तो आपल्या समोर येईल, तो आपल्याला दिसेल. हे सर्व बघितल्यानंतर आणि ही वाचनं नजरेखालून घातल्यानंतर अनेकदा मनामध्ये चलबिचल होते, मनामध्ये भीती वाटते, भय वाटतं की आता लवकरच जगाचा अंत जवळ आलेला आहे. आणि आपल्यामध्येच अनेक व्यक्ती प्रवक्ते बनतात आणि भविष्यवादी बनतात आणि एकमेकांना सांगू लागतात की जगाचा अंत जवळ आलेला आहे, प्रार्थना करा, जागृत राहा. परंतु शुभवर्तमानामध्ये सांगितलेलं आहे
की जरी जगाचा अंत आला आहे, तो कधी आहे आणि कोणत्या वेळेला आहे हे कोणालाही ठाऊक नाही. स्वर्गामधील देवदूताला हे माहिती नाही, संत मंडळीला माहिती नाही, आणि परमेश्वर पित्याचा पुत्र येशू ख्रिस्त ह्यालाही ह्याची जाणीव नाही. अशा प्रकारे शुभवर्तमानकाराने आपल्याला जगाच्या अंताबद्दल सांगितलेलं आहे. तर जगाच्या अंताबद्दल कोणाला ठाऊक आहे? फक्त एकाच व्यक्तीला, तो म्हणजे परमेश्वर पिता. उत्पत्तीच्या पुस्तकामध्ये ज्या परमेश्वर पित्याने या भूतलाची निर्मिती केली, सर्व सृष्टीची निर्मिती केली, केवळ तो जाणून आहे की जगाचा अंत कधी होणार आहे. तोपर्यंत या पृथ्वीवरील एकाही व्यक्तीला, प्रवक्त्याला, संदेष्ट्यांना किंवा देवदूतांना ह्याबद्दल काही माहिती नाही. आणि म्हणून आपण देखील जगाच्या अंताबद्दल बोलू नये. जगाचा अंत नक्की होईल. सध्या आपण सर्वजण जिवंत आहोत आणि आपण हे जग अनुभवत आहोत, पाहत आहोत. परंतु ज्या दिवशी आपल्याला मृत्यू येईल त्या दिवशी आपल्यासाठी जगाचा अंत होईल. आणि मग मेघावरती बसलेला ख्रिस्त राजा, जो सर्वांचा न्याय करणारा आहे, तो आपल्याला ह्या डोळी, ह्या देही पूर्णपणे दृष्टीस पडेल. तो ह्या जगाचा न्याय करील. ह्यामध्ये असलेल्या सर्वसामान्याचा, माझा, तुमचा शेवटच्या दिवशी न्याय होईल. मग आपली जबाबदारी काय ह्या जगामध्ये? आपली जबाबदारी हीच आहे की सतत जागृत राहणं. चोर येतो आणि घरफोडी करतो, परंतु जर घरधण्याला माहिती असतं की चोर येणार आहे, तर त्याने स्वतःची घरफोडी होऊन दिली असती का? अजिबात नाही. आणि म्हणून मनुष्याचा पुत्र न्याय करण्यासाठी आपल्या जीवनामध्ये कधी येईल, कोणत्या क्षणी येईल, हे आपल्याला ठाऊक नाही. आणि म्हणून माणसा, तू सदैव जागा राहा, झोपा काढू नकोस. तू सदैव जागृत राहा. परमेश्वराची आपल्या जीवनामध्ये वाट पहा. 10 कुमारिकांचा दृष्टांत आपल्याला माहिती आहे. 10 कुमारिका, 5 शहाण्या आणि 5 मूर्ख. शहाण्यांकडे भरपूर तेल होतं, त्यांनी तयारी केली होती. त्यांना माहिती होतं वर रात्रीच्या वेळी, मध्यरात्रीच्या वेळी अकस्मात येईल, किती वेळ लागेल हे आम्हाला ठाऊक नाही. परंतु आम्हाला जागृत राहिलं पाहिजे. आमचे दिवे सतत तेवत ठेवले पाहिजेत. आणि ह्यासाठी त्यांनी आपल्या कुपीमध्ये, बाटलीमध्ये अधिक तेल घेतलं आणि त्या जागृत राहिल्या. आणि म्हणून वर आला मध्यरात्रीच्या वेळी, हाळी देण्यात आली, त्यांना बोलावण्यात आलं. तयार होत्या त्या आतमध्ये गेल्या आणि फार मोठ्या उत्सवाला सुरुवात झाली. मूर्ख कुमारिका झोपल्या. त्यांनी जादा तेल आपल्या कुपीमध्ये घेतलं नाही, अविचारी होत्या. आणि म्हणून वर आला तरी त्या दुसरं तेल आणण्यासाठी बाजारात गेल्या. आणि अशा वेळेला दरवाजा बंद झाला आणि त्यांना त्या हॉलमध्ये प्रवेश मिळाला नाही. हे आपल्याला ठाऊक आहे. आजचं शुभवर्तमान आपल्याला असंच काहीतरी सांगत आहे की सतत जागृत राहा, सतत प्रार्थना करा. या आगमन काळामध्ये परमेश्वराचं आगमन कधी होईल हे कोणालाही ठाऊक नाही. परमेश्वर कोणत्या वेळेला आणि कोणत्या रूपामध्ये आपल्याला भेटायला येईल हे आपल्याला ठाऊक नाही. आणि त्यासाठी सतत जागत राहणं, सतत जागृत राहणं, परमेश्वराची आस धरणं, परमेश्वराची वाट पाहणं हे अत्यंत उचित आहे. प्रिय बंधूंनो आणि भगिनींनो, आपल्यापैकी अनेक सतत प्रार्थनेमध्ये असणारी लोक आहेत. कधीतरी नाही तर सतत प्रार्थना करत असतात. घरामध्ये रोज रोजरी होते,
पवित्र मिस्सामध्ये हजेरी लावली जाते. पवित्र मिस्सामध्ये पूर्णपणे सहभाग घेतला जातो. लोक नोव्हेने करतात, इतर प्रार्थना करतात, क्रूसाची वाट करतात, पवित्र संस्काराची भेट घेतात आणि त्या ठिकाणी प्रार्थना करतात. आणि अशा प्रकारे ते त्यांचा आत्मा जागृत ठेवतात. निद्रिस्त झालेला आत्मा ते पुन्हा जागा करतात. आणि म्हणून शेवटचा श्वास घेतला जातो त्यावेळेला अशा लोकांची परमेश्वराशी भेट घडत असते. आणि म्हणूनच पुन्हा एकदा आपल्याला आज सांगण्यात येतं की येशू नव्याने येणार आहे, येशू पुन्हा येणार आहे, येशू दुसऱ्यांदा येणार आहे. त्याला भेटण्याची पूर्ण तयारी आपल्याला करता आली पाहिजे. प्रिय बंधूंनो आणि भगिनीनो, देवाचा शब्द 7 समुद्रापलीकडे आणि जेथे जेथे पाठवलं तेथे सांगण्यात आला संत फ्रान्सिस झेवियरद्वारे. सगळीकडे तो फिरला येशूची सुवार्ता सांगत. आणि ज्या वेळेला त्याचा अंतकाळ जवळ आला त्यावेळेला त्या समुद्रकिनारी तो आराम करत होता. आणि अशा वेळेला त्याने येशूची साथ सोडली नाही. सतत क्रूस आपल्या हातामध्ये आणि दुसऱ्या हातामध्ये बायबल ह्याद्वारे सतत त्याने प्रार्थना केली आणि तो जागृत राहिला. आणि म्हणूनच परमेश्वराशी त्याची भेट झाली. आणि ते अविनाशी शरीर आपण आज पाहत आहोत. कितीतरी शेकडो वर्ष या गोष्टीला उलटून गेली. हाच संत फ्रान्सिस झेवियर तुमच्या समोर आणि माझ्या समोर एक सुंदर असा आदर्श आहे. जागरूकतेचा, प्रार्थनेचा महामेरू आहे. आणि म्हणून आपण त्याचं जीवन अभ्यासलं पाहिजे आणि आपण देखील प्रार्थना करीत जागृत राहिलं पाहिजे. ज्याप्रमाणे येशूशी संत फ्रान्सिसची भेट झाली, कारण तो जागृत होता, प्रार्थनामय वातावरणामध्ये होता. त्याप्रमाणे आपण देखील प्रार्थनामय वातावरणामध्ये सतत जागृत राहून येशूची वाट पाहावी. आणि एक दिवस जेव्हा जगाचा अंत येईल, जेव्हा माझ्या जीवनाचा अंत होईल, जेव्हा मी शेवटचा श्वास घेईन, त्यावेळेला ह्याची डोळी, ह्याची देही मला प्रभू येशू ख्रिस्त पाहता येईल, त्याच्याशी माझी भेट घडेल. ह्यासाठी सतत माझ्या प्रिय बंधूंनो आणि भगिनीनो प्रार्थना करत जागृत रहा. आमेन. प्रेषितीय श्रद्धा प्रकटन पान क्रमांक 10 पेज 10. स्वर्ग आणि पृथ्वी यांचा उत्पन्न करता सर्व समर्थ परमेश्वर पिता आणि त्यांचा एकुलता एक पुत्र येशू ख्रिस्त आपला प्रभू याच्यावर मी विश्वास ठेवतो. तो पवित्र आत्म्याच्या योगाने गर्भीत संभवला, कुमारी मरियेपासून जन्मला, पोंती पिलाच्या अंमलाखाली त्याने दुःख भोगले, त्याला क्रूसावर खेळण्यात आले, तो मरण पावला, त्याला पुरण्यात आले, तो लोकात उतरला, तो तिसऱ्या दिवशी मेळ्यातून उठला, स्वर्गात चढला आणि तो सर्व समर्थ परमेश्वर पित्याच्या उजवीकडे विराजमान झाला आहे. तेथून तो जिवंत आणि मेलेले यांचा न्याय करण्यासाठी पुन्हा येईल. पवित्र आत्मा, पवित्र कॅथलिक ख्रिस्त सभा, संतांचा एकोपा, पापांची क्षमा, देहाचे पुनरुत्थान आणि सर्वकालचे जीवन यावर माझा विश्वास आहे. आमेन. श्रद्धावंतांच्या प्रार्थना, आपल्या मनातील सर्व गरजा, हेतू, विनंत्या, जीवनामध्ये पाहिलेली सर्व स्वप्न आता आपण परमेश्वराच्या चरणाशी अर्पण करूया आणि संत फ्रान्सिस झेवियरची विशेष मध्यस्थी मागूया. आपला प्रतिसाद, आपलं उत्तर असेल प्रभो आमुची प्रार्थना आहे,
प्रभु आमची प्रार्थना आहे. आपले परमगुरू स्वामी पोप फ्रान्सिस, कार्डिनल फिलिप नेरी, कार्डिनल ऑजवल्ड ग्रेशियस, सर्व कार्डिनल्स, सर्व बिशप, धर्मगुरू, धर्मबंधू, धर्मभगिनी आणि सर्व धार्मिक विधी रीतीने करणारे आणि अर्थपूर्ण साजरे करून त्यांच्यावर सोपिलेल्या लोकांचा विश्वास आणि आशा अधिक दृढ करावी म्हणून आपण प्रभूकडे प्रार्थना करूया. प्रभू आमची प्रार्थना आहे. आपल्या नेत्यांनी लोकांच्या समस्यांमध्ये लक्ष घालून त्यांचे निराकरण करावे आणि त्यांची फसवणूक होणार नाही अशी आशा त्यांच्या जागृत करावी म्हणून आपण प्रभूकडे प्रार्थना करूया. प्रभू आमची प्रार्थना आहे. आज आपण आगमन काळात प्रवेश करत आहोत आणि आपण निर्दोष अंतःकरणाने प्रभू येशूच्या आगमनासाठी तयार असावे आणि संत फ्रान्सिस झेवियरच्या पवित्र अवशेषांचे सुरू असलेले दर्शन आपल्याला पावित्र्यात वाढण्यासाठी एक कृपापूर्ण प्रसंग ठरावा, अविस्मरणीय प्रसंग ठरावा म्हणून आपण प्रभूकडे प्रार्थना करूया. प्रभू आमची प्रार्थना आहे. या नवीन उपासना वर्षात आपण देवाने घडवलेल्या आपल्या तारणाच्या गूढ रहस्यांबद्दल आपली समज अधिक सखोल करून आणि खरे संदेशवाहक या नात्याने आपण हे रहस्य जगण्यासाठी सर्वतोपरी प्रयत्न करावेत आणि या रहस्यांची घोषणा अधिक जागृततेने आणि आवेशाने करावी म्हणून आपण प्रभूकडे प्रार्थना करूया. प्रभू आमची प्रार्थना आहे. दूरवरून आलेल्या सर्व भाविकांच्या गरजांसाठी प्रार्थना करीत असताना आपण आपल्या वैयक्तिक हेतूसाठी या परिसरातील सर्व सेवकांसाठी परमेश्वराचा कृपा आशीर्वाद मिळावा म्हणून प्रार्थना करूया. प्रभू आमची प्रार्थना आहे. आता आपण थोडा वेळ शांत राहून आपल्या स्वतःच्या गरजांसाठी, विनंत्यांसाठी प्रार्थना करूया. परमेश्वराने आपल्याला भाग्य दिले आहे की आपण संत फ्रान्सिस झेवियर साहेबाच्या चरणाशी त्यांचं अवशेषांचं, त्यांचं रेलिक्सचं दर्शन घेत आहोत. त्यांच्या दर्शनाद्वारे, स्पर्शाने आपल्या प्रत्येकाला आणि जे लोक आजारी आहेत त्यांना विशेष करून आरोग्यदान मिळावं, दुःखी कष्टी आहेत त्यांचे सांत्वन व्हावं, कामधंद्याला परमेश्वराचा आशीर्वाद मिळावा व आपल्या सर्वांचा परतीचा प्रवास राहणं परमेश्वराच्या कृपेने आशीर्वादित व्हावं म्हणून आपण प्रार्थना करूया. आपलं उत्तर. प्रभू आमची प्रार्थना आहे. आपण प्रार्थना करूया. हे परमेश्वर पित्या, मोठ्या श्रद्धेने आणि विश्वासाने आमच्या सर्व गरजा आणि विनंत्या, आमच्या मागण्या, जीवनामध्ये पाहिलेली सर्व स्वप्न आम्ही तुला इथे अर्पण करत आहोत. आमच्या ह्या प्रार्थना आम्ही संत फ्रान्सिस झेवियरच्या चरणाशी समर्पित करतो. हे संत फ्रान्सिस झेवियर, आमच्या सर्व मागण्या आणि विनंत्या, गरजा, स्वप्न तू परमेश्वराकडे घेऊन जा आणि स्वर्गराज्यामधून आम्हा सर्वांवरती येशूच्या कृपेचा आणि आशीर्वादाचा वर्षाव कर. ही प्रार्थना आम्ही आमच्या प्रभू ख्रिस्ताद्वारे करतो.
अर्पितो घे प्रभू माझे हे बलिदान. गीत क्रमांक 24, हिम नंबर 24. अर्पितो घे प्रभू माझे बलिदान, अंतरिया जीवनी गाऊ तुझे गुणगान. मी तुझिया जवळी राहू दे, रक्ताचा प्याला ओटी पिऊ दे, आनंदाची रोटी मुखी मिळू दे. हृदयी मना पाऊसरू दे, प्रीती माझवरी सदा राहू दे, सदा राहू दे, सदा राहू दे. बंधू भगिनीनो, माझे व तुमचे बलिदान सर्व शक्तिमान परमेश्वर पित्याला मान्य व्हावे म्हणून प्रार्थना करा. प्रभूच्या नावाचे गुणगान गौरव व्हावे, आमचे आणि त्याच्या अखिल पवित्र ख्रिस्त सभेचे कल्याण व्हावे म्हणून तुमच्या हातून अर्पण केलेल्या बलिदानाचा प्रभू स्वीकार करो. हे प्रभू, तू आम्हाला दिलेल्या दानांमधूनच आम्ही आणलेल्या अर्पणांचा स्वीकार कर आणि तुझ्या कृपेने आम्ही भक्तिभावाने इथे साजरा करीत असलेल्या रहस्याबद्दल आम्हाला शाश्वत तारणाचे प्रतिफळ प्राप्त होवो. ही प्रार्थना आम्ही आमच्या प्रभू ख्रिस्ताद्वारे करतो. प्रभू तुम्हा बरोबर असो. तुमची अंतकरणे प्रभूकडे लावा. प्रभू आपला परमेश्वर याचे आभार मानूया. हे प्रभू पवित्र पित्या, सर्व समर्थ शाश्वत परमेश्वरा, आमच्या प्रभू येशू ख्रिस्ताद्वारे आम्ही तुझे नित्य व सर्वत्र आभार मानावेत हे योग्य व तारणदायक आहे. ते आमचे कर्तव्य आहे. कारण आम्हासाठी नम्रता धारण करून येशू मनुष्य झाला आणि तुझी अनादिकालीन योजना त्याने पुरी केली व आमच्या तारणाचा मार्ग मोकळा केला. आपल्या वैभवाने तो पुन्हा येईल आणि अभिवचन दिलेल्या तारणामध्ये आम्हाला सहभागी करील या आशेने आम्ही त्याच्या आगमनाची वाट पाहत आहोत. आणि म्हणून स्वर्गातील सर्व दूत आणि महादूत, सत्ता आणि अधिसत्ता, शक्ती आणि सामर्थ्य ह्यांच्यासह आम्ही तुझा निरंतर गौरव गातो. गीत क्रमांक 29, हिम नंबर 29. जय जयकार करा. जय जयकार करा प्रभूचा, जय जयकार करा. जय जयकार करा प्रभूचा, जय जयकार करा. तुझ्या गौरवे अखंड भरले पुनीत जाई स्वर्गधरा. जय जयकार करा प्रभूचा, जय जयकार करा. परम ईशाच्या पावन
करा. हे प्रभो, तू खरोखर पवित्र आहेस. सर्व पावित्र्याचा तू उगम आहेस. ही दाने आमच्यासाठी आमच्या प्रभू येशू ख्रिस्ताचे शरीर व रक्त व्हावीत म्हणून तू त्यांच्यावर दववर्षावाप्रमाणे तुझा पवित्र आत्मा पाठव. जेव्हा प्रभू येशूचा विश्वासघात करण्यात आला आणि तो स्वेच्छेने दुःख भोगाला सामोरा गेला, तेव्हा त्याने भाकर घेतली, आभार मानून ती मोडली, ती आपल्या शिष्यांना दिली आणि म्हटले, तुम्ही सर्वजण ही घ्या आणि खा, कारण हे माझे शरीर आहे, हे तुमच्यासाठी अर्पिले जाईल. त्याचप्रमाणे भोजन झाल्यानंतर प्रभू येशूने प्याला घेतला, पुन्हा तुझे आभार मानले आणि तो प्याला आपल्या शिष्यांना देत म्हटले, तुम्ही सर्वजण हा घ्या व ह्यामधून प्या, कारण हा माझ्या रक्ताचा प्याला आहे. हे नव्या व शाश्वत कराराचे रक्त आहे. हे तुमच्या आणि पुष्कळांच्या पापक्षमेसाठी ओतले जाईल. हे माझ्या आठवणीसाठी करा. श्रद्धेचे रहस्य दुसरा भाग. हे प्रभू, जेव्हा आम्ही ही भाकर खातो. श्रद्धेचे रहस्य. हे प्रभू, जेव्हा मी भाकर खातो व या प्यालातून पितो, तू पुन्हा येईपर्यंत तुझ्या मरणाची घोषणा करीतो, घोषणा करीतो, घोषणा करीतो. हे प्रभो, ख्रिस्ताच्या मरणाची व पुनरुत्थानाची स्मृती साजरी करीत असताना आम्ही तुला जीवनाची भाकर आणि तारणाचा प्याला अर्पण करतो. तुझ्यासमोर येण्यास आणि तुझी सेवा करण्यास आम्हाला पात्र केल्याबद्दल आम्ही तुला धन्यवाद देतो. ख्रिस्ताचे शरीर व रक्त ह्यांचा स्वीकार करीत असताना पवित्र आत्म्याच्या द्वारे एक व्हावे असे आम्ही विनम्रतेने विनवितो. हे प्रभो, सर्व जगभर पसरलेल्या तुझ्या ख्रिस्त सभेची आठवण कर. फ्रान्सिस आमचे पोप आणि फिलिप नेरी आमचे बिशप आणि सर्व याजक वर्ग यांच्या समवेत ख्रिस्त सभेला परिपूर्ण प्रीतीचा पूर्णांक विष्कार घडव. जे आमचे अन्य बंधू भगिनी पुनरुत्थानाच्या आशेने महानिद्रा घेत आहेत आणि जे तुझ्या दयेवर विसंबून मरण पावले आहेत, त्यांचेही तू स्मरण ठेव. त्यांचे तुझ्या दिव्य प्रकाशात स्वागत कर. देवमाता धन्यकुमारी पवित्र मरिया, तिचा पती संत योसेफ, पूज्य प्रेषित आणि युगानयुगे ज्या सर्व संतांनी तुला संतुष्ट केले आहेत, त्यांच्याबरोबर आम्ही शाश्वत जीवनाचे सहवास व्हावे आणि तुझी स्तुती करून तुझा गौरव करावा, अशी प्रार्थना आम्ही तुझ्या पुत्र प्रभू येशू ख्रिस्त याच्याद्वारे करीतो. ख्रिस्ताद्वारे ख्रिस्तासह ख्रिस्ताठाई पवित्र आत्म्याच्या ऐक्या हे सर्व समर्थ पित्या नम्र तुझ्या पायी
तुझा सन्मानव तुझा गौरव सदा सर्वदा होवो तुझा आठव तारणाऱ्याची आज्ञा आणि त्याची ईश्वरी शिकवण ह्याने प्रेरित होऊन आम्ही धैर्यपूर्वक म्हणतो, आमच्या स्वर्गातील बापा, तुझे नाव पवित्र मानले जाओ, तुझे राज्य येवो, जसे स्वर्गात तसेच पृथ्वीवर तुझ्या इच्छेप्रमाणे हो. आमची दररोजची भाकर आज आम्हाला दे, जशी आम्ही आमच्या अपराधांना क्षमा करीतो, तशी तू आमच्या अपराधांची क्षमा कर, आणि आम्हाला मोहप्रसंगी पडू देऊ नकोस, पण वाईटापासून आम्हाला सोडव. हे प्रभू, सर्व प्रकारच्या वाईटापासून आम्हाला सोडव असे आम्ही विनवितो. या जीवनात आम्हाला कृपापूर्वक शांती दे, म्हणजे दिव्य आशेची आणि आमचा तारणारे येशू ख्रिस्त ह्याच्या आगमनाची वाट पाहत असताना तुझ्या दयेच्या साह्याने आम्ही पापापासून दूर राहू आणि सर्व संकटापासून सुरक्षित असू. हे प्रभू येशू ख्रिस्ता, तू आपल्या प्रेषितांना म्हणालास, मी तुम्हासाठी शांती राखून ठेवतो, मी माझी शांती तुम्हाला देतो. आमच्या पापांकडे पाहू नकोस, तर तुझ्या ख्रिस्त सभेच्या श्रद्धेकडे पहा आणि तिला तुझ्या इच्छेनुसार शांती वाक्य देण्याची कृपा कर. तू नित्यजीवी असून सदा सर्वदा राज्य करतोस. प्रभूची शांती सदा सर्वदा तुम्हा बरोबर असो. आपण एकमेकास प्रभूच्या नावाने शांतिवंदन करूया. देवाच्या कोकरातूनी गीत क्रमांक 32 हिम नंबर 32. देवाच्या कोकरातूनी दुनीची पाप नेली, कापलो जानाची, कापलो जानाची. देवाच्या कोकरातूनी दुनीची पाप नेली, कापलो जानाची, कापलो जानाची. देवाच्या कोकरातूनी दुनीची पाप नेली. दे आम्हाला शांती, दे आम्हाला शांती, दे आम्हाला शांती, दे आम्हाला शांती. हे पहा परमेश्वराचे कोकरू, जगाची पापे दूर करणारे हे परमेश्वराचे कोकरू पहा. या कोकराच्या भोजनास बोलावण्यात आलेले सर्व धन्य. हे प्रभू, तू माझ्या शब्दाखाली यावेस, इतकी माझी योग्यता नाही, परंतु एक शब्द मात्र बोल, म्हणजे माझा आत्मा बरा होईल. आपले डोळे बंद करा, मान नम्रतेने खाली वाकवा, हात जोडा आणि प्रभू येशू ख्रिस्त जो भाकरीच्या रूपात आपल्या हृदयामध्ये आलेला आहे त्याच्याशी संवाद साधा. परमेश्वराचे आभार माना की ह्या भव्य दिव्य पवित्र मंदिरामध्ये आपणा सर्वांना एकत्र येऊन एक कुटुंब एक परिवार म्हणून ही पवित्र मिसा साजरी करण्याचं
भाग्य लाभलं. गोव्याकडे येण्याचा आपला प्रवास सुखरूप झाल्याबद्दल परमेश्वराला धन्यवाद द्या. आपल्या परतीचा प्रवास देखील सुखाचा व्हावा म्हणून येशूकडे मागणी करा, प्रार्थना करा. उभे रहा. आपण प्रार्थना करूया. हे प्रभो, ह्या रहस्यांमध्ये सहभागी झाल्यामुळे ह्या जगातील क्षणभंगूर गोष्टी भोवती वावरत असताना आम्हाला स्वर्गीय गोष्टींची ओढ लागू दे आणि शाश्वत गोष्टींमध्ये टिकून राहण्यास आम्हाला शिकव. ही प्रार्थना आम्ही आमच्या प्रभू ख्रिस्ताद्वारे करतो. आमेन. प्रभू तुम्हा बरोबर असो आणि तुमच्या अंतर्यामी. सर्वशक्तिमान परमेश्वर पिता आणि पुत्र आणि पवित्र आत्मा तुम्हास आशीर्वाद देवो. आमेन. जा मिसा समाप्त झाली आहे. देवाला धन्यवाद. संत फ्रान्सिस झेवियर साहेबाच्या नवेण्याची प्रार्थना पान क्रमांक 12 पेज नंबर 12 फादरांच्या मागे रिपीट करायची आहे. देवाच्या समर्पित सेवका, देवाच्या समर्पित सेवका संत फ्रान्सिस झेवियर, संत फ्रान्सिस झेवियर तुमचे हृदय येशूच्या प्रेमाने प्रज्वलित झाले होते. त्याच प्रेमाने प्रेरित होऊन तुम्ही देशोदेशी जाऊन मरणापर्यंत येशूच्या नावाची आणि तारणाची सुवार्ता घोषित करण्यासाठी स्वतःला व्यतीत केले. म्हणूनच पित्याने तुम्हाला स्वर्गात वैभवाने भरून टाकले आणि पृथ्वीवर तुमच्या शरीराचे भ्रष्टतेपासून रक्षण केले. त्या अनोख्या देणगीमुळे आम्ही आनंदाने भरून गेलो आहोत आणि तुमच्या सोबत पित्याची स्तुती करण्यात सामील झालो आहोत. आम्ही तुमची मध्यस्थी मागत आहोत. थोड्या वेळ शांत रहा आणि आपल्या वैयक्तिक, सामाजिक, कौटुंबिक, खाजगी हेतूंसाठी संत फ्रान्सिस झेवियरकडे मागणी करा, प्रार्थना करा. आम्ही तुम्हाला विनंती करतो की जर आमच्या ह्या इच्छा आणि गरजा पित्याला मान्य असतील तर त्या आमच्यासाठी पूर्ण होऊ द्या आणि आम्हाला मिळालेल्या सर्व कृपादानाबद्दल आम्ही तुमच्या समोर आम्ही तुमच्या बरोबर आत्म्याने येशूद्वारे पित्याची स्तुती करतो. आमेन. आपले उत्तर आहे, आम्हासाठी विनंती कर.
हे संत फ्रान्सिस झेवियर आम्हासाठी विनंती कर. हे संत फ्रान्सिस झेवियर आम्हासाठी विनंती हे कर. संत फ्रान्सिस झेवियर आम्हासाठी विनंती कर. पिता आणि पुत्र आणि पवित्र आत्मा यांच्या नावे आमेन. प्रिय बंधू आणि भगिनींनो, आपल्याला या पवित्र स्थळी मिसा करण्यासाठी रेक्टर पॅट्रिशिओने सहकार्य केलं, मदत केलं, त्याबद्दल त्यांचे मनापासून आभार. फादर रेक्टर यांनी खरोखर आपल्यावर खूप उपकार केले आहेत मराठी मिसा देऊन, त्याबद्दल त्यांना धन्यवाद. त्यांचे कार्डिनल आहेत त्यांना धन्यवाद. व येथे सर्व जे लोक सेवक कार्य करत आहेत, सेवा कार्य करत आहेत, त्यांना खूप खूप धन्यवाद. तसेच आजची मिसा आपल्यासाठी फादर मार्शल लोपिस याने मुंबईहून येऊन अर्पण केलेली आहे, भेटविलेली आहे, आपल्याला सहभाग दिलेला आहे, मिसामध्ये उत्तम असं प्रवचन दिलेलं आहे, त्याबद्दल खूप खूप धन्यवाद फादर मार्शल. थँक्यू तुम्हाला. आपण टाळ्या वाजून फादरांचं अभिनंदन करूया. तसेच मुंबई ईस्ट इंडियन कॉयरने 2 दिवस गायन करून आपल्या सर्वांना मिसामध्ये सहभागी होण्यासाठी मदत केलेली आहे, त्याबद्दल त्यांनाही धन्यवाद. आणि येथे जे लोक कार्य करत आहेत त्या सर्वांना खूप खूप धन्यवाद. आपल्या परतीचा प्रवास सुखरूप हो ही प्रार्थना. गाऊया संत फ्रान्सिस झेवियरा, काय तुझे गाऊ गुणगान, भारत देशाच्या प्रेषिता तू आमचा अभिमान. गीत क्रमांक 50, हिम नंबर 50, संत फ्रान्सिस झेवियरा. संत फ्रान्सिस झेवियरा, काय तुझे गाऊ गुणगान, भारत देशाच्या प्रेषिता तू आमचा अभिमान. संत फ्रान्सिस झेवियरा, काय तुझे गाऊ गुणगान, भारत देशाच्या प्रेषिता तू आमचा अभिमान. गोव्याच्या या भूमीवरती पाऊल तुझे पडले रे, सत्याचे आम्हाला तुझ करून घडले रे, उपकारात स्मरतो आम्ही भारत देशाच्या प्रेषिता तू आमचा